कळंबोली सरकार हे मोठे वाहतूक बेट असल्याने या ठिकाणी वाहनांची वर्दळ सुरू असते. एकत्र महामार्ग या ठिकाणी येत असल्याने वाहतूक कोंडी निर्माण होते. विशेषतः कामोठे MGM समोर वाहनांच्या रांगा लागतात. यामुळे पनवेलकरांसह इतरांना मोठ्या प्रमाणात गैरसोयींना सामोरे जावे लागत आहे. या संदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून जंक्शन इम्प्रूव्हमेंट व्हावे अशी महत्त्वपूर्ण मागणी आमदार प्रशांत ठाकूर यांनी केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली होती. त्यानुसार कळंबोली सर्कलचे विस्तारीकरण करण्यात येणार आहे. या प्रकल्पाचे डिझाईन पूर्ण झाले आहे. एप्रिल महिन्यात सर्व प्रक्रिया पूर्ण करून कामास सुरुवात केली जाणार असल्याची माहिती गुरुवारी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या पळसपे ते इंदापूर रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कार्यक्रमामध्ये दिली. कळंबोली येथून मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग सुरू होतो. याशिवाय पनवेल सायन राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 आणि 4B येथूनच जातो. मुंबई गोवा महामार्गाला जाण्यासाठी कळंबोली सर्कलवरूनच मार्ग आहे. विशेष करून JNPT मोठ्या प्रमाणात वाहने NH4B वरून जातात आणि येतात. कळंबोली स्टील मार्केट परिसरातही अवजड वाहने येतात. मुंबईकडे येथूनच सर्व लहान मोठे वाहने जातात. एकंदरीतच 24 तास येथे वाहनांची वर्दळ असते. चारही बाजूने वाहन येत असले तरी JNPT जाणाऱ्या आणि येणाऱ्या कंटेनरची संख्या जास्त आहे. परिणामी कळंबोली सर्कल येथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. या संदर्भात आमदार प्रशांत ठाकूर यांनी सातत्याने पाठपुरावा केला. त्यांनी या संदर्भात केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांची दिल्ली येथे भेट घेऊन समस्येबाबत सविस्तर माहिती दिली. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला याबाबत ठोस अशा उपाययोजना करण्याचे आदेश देण्यात यावे अशी मागणी आमदार प्रशांत ठाकूर यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली. याबाबत योग्य ती कार्यवाही केली जाईल अशी ग्वाही नितीन गडकरी यांनी दिली होती. त्यानंतर लागलीच त्यांनी आपल्या विभागाच्या अधिकाऱ्यांना कळंबोली सर्कल परिसरातील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी उपाययोजना करण्यासंदर्भात सूचना करण्यात आल्या. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय दर्जाची एजन्सी नियुक्त या ठिकाणच्या वाहतूक बेट्याचे विस्तारीकरण करण्याबाबत सूचित केले. त्यानुसार सर्व यंत्रणा कामाला लागून येथील वाहतूक कोंडीचा प्रश्न निकाली काढण्याच्या अनुषंगाने पावले उचलण्यात आली आहेत. एजन्सी नियुक्त करून डिझाईनसुद्धा तयार करण्यात आली आहेत. कळंबोली वाहतूक बेट असलेल्या जंक्शनचे अद्यायवतीकरण करण्यासाठी सुमारे 1200 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. कळंबोली सर्कल परिसरातील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी 3 मजली उड्डाणपूल बांधण्यात येणार आहे. हे विस्तारीकरण 6 किलोमीटर लांबीचे असणार आहे, जेणेकरून या ठिकाणी वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही. त्यामुळे पनवेलकरांच्या वेळेसह इंधनाचाही बचत होणार आहे. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार TV News सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.